श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी मीना तुळसकर. आज मी तुम्हाला वांगी फ्राय कशी करतात ती दाखवणार आहे. किती वांगी घेतली? 4 घेतली वांगी. आता याचं काय करतायस? आता हे कापून असं त्याचे 2 मधून तुकडे करणार. बघूया दाखव कसे. हे बघ. मी असं नीट थोडा कापून टाकायचा. तर ही अशी कापायची. हे असे त्याला शिरा मारायचे. हे बघ अशी मॅश असे तयार करायचे. सगळ्यांचीच करायची का? हां, सगळ्यांची 4ची करायची तशी. म्हणजे तुम्हाला जेवढे पाहिजे तेवढी करायची आपण. काही ते एवढंच आहे का फक्त वांगी? नाही नाही, अजून आहे. याचे हे 5 मिनिटं लावून ठेवायचं असं मीठ. मीठ लावत. हां, मीठ लावून ठेवायचं याला. हे बघ. हे एक तयार झाले. ठीक आहे, तू बाकी करून घे. हां, ही वांगी 5 मिनिटं मीठ लावून ठेवलेली आहे मी. आता हा मसाला तयार करते. याला लावायचा. काय टाकलं? हे गरम मसाला. हे थोडे जिरा पावडर थोडं थोडं टाकायचं. थोडी हळद. थोडासा हिंग. थोडं मालवणी मसाला. गरम मसाला नाही, मालवणी. आता याला काय करणार आहेस? हे मिक्स करणार सगळं. आता थोडंसं मीठ घालते. मीठ त्याला लावलंय म्हणून थोडंसं टाकायचं. तोपर्यंत आपण तवा तापत ठेवूया. ही वांगी अशी थोडी पिळून घ्यायची. आतमध्ये मिठाचं पाणी जास्त असेल ना, म्हणून ते काढून घ्यायचं. हे बघ किती पडतंय बघ. सगळ्याचं असं करून घ्यायचं. आता तवा तापलाय, बारीक करत ठेवते गॅस. आणि आता थोडंसं तेल टाकून घेते. हे काय करतेस? हे असं मसाला लावून घेते त्याला. कुठला मसाला? हे तयार केलेला. टाकायला पडतं का? हा, ते नंतर ठेवायचं. फरशी करायची याची. ये आणि वांगी किती वेळ ठेवायची तव्यावरती? किती वेळ ठेवायची असं वाटते तव्यावरती? 15 मिनिटं तरी ठेवायची. याच्यावरती थोडंसं तेल सोडते आता वांग्यांवरती. आणि ते उलटे करत नाही ना? नाही, ते नंतर करणार परत. आता काय करायचं? आता परत आपण मारून ठेवायचं. किती वेळासाठी? 2-3 मिनिटासाठी ठेवायचं. आता परत पळतो तरी नाही का? परत त्या बाजूने भाजली पाहिजे सिलेंडर. आता सेकंड करायचं असतं तरी नाही झालं असं.
काय करतो आता परत मग टाकून ठेवते एकदा, जरा आतमध्ये सच्ची वाटते. फास्ट ठेवला आता गॅस करून. सिमिली बरोबर. किती वेळ ठेवलास तू पण तापा ठेवलाचा? 2-3 मिनिटं ठेवली. आणि ही तर आता रेडी झालीत ना. हो. आता ही खायची का सांगू? भात डाळ भात डाळ केलायस तू? गहू केला नको. उगा चण्याची डाळ. चण्याच्या डाळीची डाळ चिंना भात. ठीक आहे. अशा प्रकारे आमची वांगी फ्राय झालेली आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा.